नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। सावंतवाडी तालुक्यातील शिरशिंगे धोंडवाडीत लंपी सदृश आजाराची बैलाला लागण झाल्यामुळे खळबळ उडाली असून शिरशिंगे परिसरात भीतीचे वातावरण पसरले। दरम्यान याबाबत शिरशिंगे उपसरपंच सचिन धोंड यांनी पशुसंवर्धन विभागाचे लक्ष वेधल्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव यांनी याची तात्काळ दखल घेत या बैलाचे रक्त नमुने घेतले। तसेच या बैलासह सोबतच्या 3 गुरांना प्रतिबंधात्मक लस दिली आहे। राज्य मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 10वी आणि 12वीच्या पुरवणी परीक्षेचा निकाल सोमवारी 28 ऑगस्ट दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे। इन्सुली खामदेव नाका येथील शिवदुर्ग कॅश्यू फॅक्टरी अज्ञात चोरट्यांनी आज पहाटेच्या सुमारास फोडली। यात 48,000 रुपयांची रोकड व 8,000 रुपयांचा मोबाईल असा एकूण 56,000चा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय। झाराप येथील जीवदान या शाळेत इयत्ता 3री शिकणारा मुलगा साहिल नूर मोहम्मद शेख वय 9 वर्ष राहणार पिंगुळी गोंदियाळे याचा फिश टँक मध्ये पडून मृत्यू झालाय। ही घटना शनिवार सायंकाळी 6 वाजता घडली। मुंबई गोवा महामार्गाचे काम मागच्या 17 वर्षापासून रखडलेले आहे। यावरून मनसेने आक्रमक भूमिका घेतली आहे। मनसेचे नेते अमित ठाकरे यांच्या नेतृत्वात जागर पदयात्रेचे आयोजन करण्यात आले। यावेळी अमित ठाकरे यांनी सरकारवर टीका केली आहे। 17 वर्षांनंतरही मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न मार्गी का लागत नाही असा प्रश्न अमित ठाकरे यांनी उपस्थित केलाय। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।